तुम्हाला जर हे परफेक्ट पुरणपोळीचं पुरण करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी अगदी सोप्या पद्धतीमध्ये पुरणपोळीचं पुरण कसं करतात ते दाखवलेलं आहे. मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट देत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. इथं मी 2 कप चणा डाळ 8 तास भिजवून घेतलेली आहे. आता ही चणा डाळ मी कुकरमध्ये काढून घेतलेली आहे. मी चणा डाळ भिजवताना जे पाणी वापरले तेच पाणी मी इथं वापरलेलं आहे आणि चणा डाळच्या लेवलच्या जरा खाली हे पाणी ठेवायचं आहे. खूप वरती पण नको, बरोबर पण नको, चणा डाळच्या लेवलच्या जरा खाली. आणि आता ह्या कुकरला मी मीडियम फ्लेमवर 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. जर तुमचं शिट्ट्यांमधून पाणी गेलं असेल तर शिट्ट्या थोड्या कमीच द्या. हे बघा, माझी परफेक्ट डाळ शिजलेली आहे. अजिबात पाणी राहिलेलं नाही आहे. तुमचं जर राहिलेलं असेल तर ते पाणी काढून टाका. आता याच्यामध्ये मी 2 कप किसलेला गूळ घातलेला आहे. जर 2 कप सुकी चणा डाळ असेल तर त्याला 2 कप किसलेला गूळ, थोडी हळद घातलेली आहे, थोडी वेलची पूड घातलेली आहे, थोडी जायफळ पूड. आता मी हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची. हे बघा, माझं गूळ वितळलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवर सतत ढवळत आपल्याला हे आता घट्टसर करायचं आहे. ही महत्त्वाची स्टेप आहे. जवळजवळ 20 मिनिटं लागली मला. हे बघा, इतपत घट्ट करून घ्यायचं आहे. जर पुरण सैल राहिलं तर मग ते पुरणपोळीमधून बाहेर येतं, म्हणून हे व्यवस्थित घट्ट करून घ्यायचं आहे. हे बघा, इतपत घट्ट करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. हे बघा, मी पुरण आता थोडंसं गार करून घेतलं आहे. आता ही पुरण झारण्याची ही जी जाळी मिळते तर ती वापरली आहे मी. एका टोपावर ठेवली आहे आणि त्यात थोडं थोडं पुरण घेऊन एका वाटीने प्रेस करत मी हे पुरण झारून घेतलेलं आहे. पुरण गरम असतानाच हे करून घ्यायचं, म्हणजे ते पटपट झारलं जातं. हे बघा, मस्तपैकी पुरण आपलं झारलं जातंय. एकसारखं पुरण येतं, कुठेही गुठळ्या वगैरे राहत नाहीत या जाळीमुळे. तर थोडं थोडं करून मी हे सगळं पुरण आता याच्यावरून जाळीवरून झारून घेतलेलं आहे. हे बघा, माझं सगळं पुरण झारून झालेलं आहे. मस्तपैकी असं हे पुरण तयार झालेलं आहे. मी आता हे पुरण एकत्र करून घेते. हे बघा, पुरण मी आता व्यवस्थित एकत्र करून त्याचा मस्तपैकी मी आता गोळा करून घेते. माझं परफेक्ट पुरण तयार झालेलं आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू.